जया नावडे नाम त्याये मजाची, विकल्पे उठे तर्क त्या नरकचीची, म्हणोनी अति आदरे नाम घ्यावे, मुखे बोलता दोष जाती स्वभावे, अतिलीनता सर्वभावे स्वभावे, जना सज्जना लागी संतोष वावे, देहे कारणी सर्वलावीत जावे, सगुणी अति आदरेसी भजावे, हरि कीर्तने प्रीतिरामी धरावी, देहे बुद्धि निरूपणी विसरावी, परद्रव्य आणिक कांता परावी, यदर्थी मना सांडी जीवी करावी, क्रिये वीण नाना परी बोली जेते, परिचित दुश्चित ते लाजवीते, मना कल्पना धीट सैराट धावे, तया मानवा देव कैसे निपावे, विवेके क्रिया आपुली पालटावी, अति आदरे शुद्ध क्रिया धरावी, जनी बोलण्या सारिखे चाल बापा, मना कल्पना सोडी संसार तापा। जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ। परिस्नान संध्या करी एकनिष्ठा, विवेके मना आवरी स्थान भ्रष्टा, दया सर्वभूति जया मानवाना, सदा प्रेमळु भक्ति भावे निवारा, मना कोप आरोपणाते नसावी, मना बुद्धि है साधु संगी वसावी, मना नष्ट चांडाळ तो संग त्यागी, मना होई रे मोक्ष भागी विभागी, मना सर्वदा सज्जनाचे नियोगे, क्रिया पालटे भक्ति भावार्थ लागे, क्रिये वीण वाचाळताते निवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी, जनी वाद विवाद सोडून द्यावा, जनी सुख संवाद सुखे करावा, जनी तोचितो शोक संताप हारी, तुटे वाद संवाद तो हितकारी, तुटे वाद संवाद त्याते म्हणावे, विवेके अहम भाव याते जिणावे, अहंता गुणे वाद नाना विकारी, तुटे वाद संवाद तो हितकारी, हिताकारणे बोलणे सत्य आहे,
हिताकारणे सर्वशोधूनि पाहि हिताकारणे बंडपाखांडवारी तुटे वाद संवाद तो हितकारी जनी सांगता ऐकता जन्म गेला परिवाद विवाद तैसा चिठेला उठे संशयो वाद हा दंभधारी तुटे वाद संवाद तो हितकारी जनिहित पंडित सांडित गेले अहंता गुणे ब्रह्म राक्षस झाले तयाहुनी व्युत्पन्न तो कोण आहे मना सर्व जाणीव सांडूनि राहे फुकाचे मुखी बोलता काय वेचे दिसे दिस अभ्यंतरी गर्वसाचे क्रिये वीण वाचाळता व्यर्थ आहे विचारे तुझा तूची शोधूनि पाहे तुटे वाद संवाद तेथे करावा विवेके अहम भाव हा पालटावा जनी बोलण्या सारिखे आचरावे क्रिया पालटे भक्ति पंथेची जावे बहुश्रापिता कष्टला अंबऋषी तयाचे स्वये श्रीहरी जन्म सोशी दिला क्षीर सिंधु तया उपमानी नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी धुरुले करू बापुडे दैन्यवाणे कृपा भाकिता दीधली भेटी जेणे चिरंजीव तारांगणी प्रेम खाणी नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी गजेंद्रो महासंकटी वाट पाहे तया कारणे श्रीहरी धावताहे उडी घातली जाहला जीवदानी नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी अजामेळ पापी तया अंत आला कृपाळूपणे तो जनी मुक्त केला अनाथासी आधार हा चक्रपाणी नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी विधी कारणे जाहला मत्स्यवेगी धरी कूर्म रूपे धरा पृष्ठभागी जना रक्षणा कारणे नीच योनी नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी